हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण छान अशा कुरडया करत आहोत गव्हाच्या। त्यासाठी हा गव्हाचा चीक मी या ठिकाणी पातेल्यात टाकते। चुलीवरच्या कुरडया आपण या ठिकाणी बनवत आहोत। यासाठी आता लोकवण गहू होता ना, लोकवण गहू 4 दिवस पाण्यात भिजवून ठेवलेला होता। त्यामुळे 4 दिवस नंतर तिसऱ्या दिवशी टाकतात। रोज त्याचं फक्त सकाळ संध्याकाळ पाणी बदललं आणि चौथ्या दिवशी तो गिरणीतून दळून आणला आणि त्याचा असा चीक तयार केला। आणि ह्या चिकापासून आता आपण कुरडया तयार करत आहोत। एवढंच पाणी या ठिकाणी आधी गरम करायला ठेवलं। जेवढा चीक आपला असतो तेवढंच पाणी याला वापरायचं असतं। ते पाणी आधी गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये हा चीक टाकलेला आहे। आता तो घट्ट होईपर्यंत असं एकसारखं घोट्याने हलवत राहायचं आहे। 2 शेर गहू होता हा। बघा आता ते छान असं तयार होत आहे। बघा आता छान असं आपला चीक घट्ट होतोय। दहा ते 15 मिनिटापर्यंत त्याला मध्यम आचेवर शिजू द्यायचं आहे आणि या पद्धतीने त्याला घोटायचं आहे। त्याच्या गोठोळ्या बनू द्यायच्या नाही। पांढरा शुभ्र आपला असा चीक तयार झालेला आहे। जेवढा पांढरा तेवढ्याच कुरडया आपल्या पांढऱ्या तयार होतील। आता आपण जाळ थोडासा कमी करून घ्यायचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यात। पाण्यातच टाकायचं, चीक टाकतो ते। आता आपलं छानसं चीक तयार झालेलं आहे। आपण आता कुरडया करायला सुरुवात करू। ओ माय, छान। हां, बस बस, छान छान। हां हां, बस। आहे ना खरं तर टाकू थोडंसं टाकू का नाही? तर मग थोडंसं हे करावं लागेल। नाही एवढं ना आलं लागलं का त्याचे तुकडे पडतात ना। बस का, थांब थोडंसं टाकतेस मी। बघा आपल्या छान अशा कुरडया या ठिकाणी तयार झालेल्या आहे। आता या कुरडया दिवसभर वाळवायच्या उन्हामध्ये आणि त्यानंतर त्या तेलात तळायच्या आणि खायच्या। अशा पद्धतीने आपण कुरडईची रेसिपी या ठिकाणी पाहिलेली आहे। आपल्याला ती नक्कीच उपयोगी येईल। चॅनलला सबस्क्राईब करा आणि यासारख्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईकसुद्धा करा। थँक्यू।